काजलला काजल लावा. हा नको गरम करशील. कशी ओरडतो काय झाला काय रस्ता बघून. गाडी खाई चालली काय डायरेक्ट घरी. बापरे गाडीचा फायदा झाला आज. जरा पण चालायला नाही मी. हा आम्ही आलाव बाबा एकदाची आलाव. वरती आपलं डोंगरावर घर डोक्यावरचे हत्ते. चला उतरा. होईल होईल थोडा रस्ता आहे. मी उतरतो मग तुला उतरवतो. उतरलो बाबा. इकडून उतरशील. लॉक उघडतो. हा उघड तिकडनं खेच. हा एक जागा आहे. काय आलाव काय सरळ झोपणार बाबा. झोप सरळ काय वाकडी झोपलीस तरी चालत. कोण नाही बघितलं. सरळ कशाला हवी. सरळ नको झोपू. मम्मी नाही उचलणार काय. मम्मीला बाबा हात द्यायला लागतो चढताना. आणि मला कोण उचलायला देत पण नाही. आला बाया आला. काय या पण गाडी चढली बाबा. गाडीचा फायदा झाला. नाही गाडीचा फायदा झाला मम्मी. मस्त है ना. नदीवरून चालत तेव्हा जमायला व्हायचा. कुठं आहे. त्यांना बोलते ना. तो बोंबटतो ना काच्या तो माणूस होतो ना. तो मोठ्याने बोंबटतो. कल्लू तेव्हा आले बोंबटलेत ना. काजल बघ पाठ करताय. राधिका आपटे पाणी घेऊन आले. पाकिट काय होय टायगर. लाल पाकिट काय. टायगर आहे टायगर. कल्लू कल्लू मामा कल्लू मामा. मम्मी ते कालीवाले असतात ना मम्मी लेपर्ड सारखे. बघ हा काजल ते मोगलीमध्ये नाही कालावाला असायचा. कालू कालू मोगलीचा मित्र. तसं तुळस तोडली. डोळे दाखव. मोठी लग्न झाल्यावर आता छोटी झाली पण पान जाड आहेत. पान जाड आहे त्याचे. दुसरी लावली का. अत्तरचा वास येते का तुका. नाही तिला जमतल्या राजूकातला अत्तर बोललो होते. तुला काहीतरी वेगळं दिसतं इकडे. झोप झोप हे दाखवतो. काय ते हे काय आहे. सेजलला माहिती असेल. कमल लावला इकडे ह्याच्यात. कमल हाय ते मोठं मेलं ते. है ना. छोटा आहे. इरफान खान नाही बागी पिक्चर मध्ये असेच होते ना. फक्त आता बंदूक द्यायची होती मोठी. नाही सेम सेम वाटतं ते. आवाज दोघांचा सेम ना. आता स्क्रीन मध्ये तुम्हाला कोण दिसतंय का. दोन माणसांच्या व्यतिरिक्त अजून कोण आहे का. कल्लू आहे. दिसतंय काय बघा. कल्लू मामा. मांडीवर येऊन मला पण हुंगून बघितला इकडे. ते बर्फी दिली ना. लांब झाला नी. हो बर्फी दिली ना म्हणून ते बसला येतो. आता इथे बघा काय ठेवलं मी. हे काय ठेवलं मी. हे तू आता आजीकडे जातोयस ना. हे काय आजीचं हळदी कुंकाचं वाण आहे ना. ते आम्ही देवासमोर देवाजवळ ठेवू. आता इथे बघा फुलं आहेत. फुलं आहेत ना याच्यात. जे आहे ते दिसेल. आता बरोबर 6-5 झालेत. आता वातावरण बघा. वाटणार पण नाही की एवढे 6 वाजले तिकडे. असं वाटतंय 4-5च वाजले. आतेच्या घरातून बघा सगळं. बर्डचा पण आवाज येतोय ना. आणि आज कॅमेरा कोणी पकडला माहितीये का. आज कॅमेरामॅन कोण आहे. राधिका आपटे. सेजल सेजल आणि काजल. विदाउट रिझर्वेशनची गाडी. जेवण कमी पडला की झोपले. काजल झोपला. काय करतस काय. ये बस येते इथे. बस ये बस ये. काय खरा नाही आज आमचं. आज काय खरी नाही. कल्लूचा खरा नाही आहे. बसलाय. थांब बघूया कसं दिसत. थांब समोरून ते लेपर्ड असतो ना. ब्लॅक लेपर्ड. डोळे कुठे तुझे.
डोळे दिसत नाही, डोळे उघड. होय होय, कसं दिसतंय. चल उठ. आता बघा आपली गाडी समोरच आहे. गाडी केवढी वरती चढली बाबा. आणि मी चाललो आता आजी आत्याच्या घरी. गाडी होती पण कामाला आली वरती येऊन. आता मम्मीला मी घेऊन ना आलो, कारण इकडे कसं अपडाऊन करून ना मग पाय दुखतात जास्त, म्हणून हे त्यांच्या घरी मी पोचवून आलो देवाचं. जर तुम्ही पाठचे व्हिडिओ बघितला असाल तर इकडून बघा पाणी जायचं असं पावसातून. आता बघा काहीच नाही, सुकलं आहे सर्व. पावसाळ्यातून हे सर्व भरलेलं असतं. आणि आपला तोच ब्रिज जो हलतो. काय झाला? काय स्वेटर घातला हो? थंडी आली थंडी आली. मग काय करणार, तब्या फुलं आणि वाण आणलंय देवासाठी. बाकीची काय येतात होय काय तुमच्यासाठी. घरात अरे तुम्ही कुठे चालला घर बंद करून? ना कचरो गाडी होते बाबा. पप्पू आलं बघ, पाहुणे आली होती ना. ठेवा देवासमोर ठेवा ते, है ना. काय करता? काय बाबा, लाकडा कुठे? देवाने मला लाकडं आणली. मग आम्ही तिका घेऊनच यायची. मग कुठनं आला बाबा तू? तिकडनं समोरून आला? हां, हल्दी कुंकवाचा. तुम्ही आला नाहीत मग आम्ही आणलं. 2 मिनिटं बस, येणारच होत्या. आता सर्व फिरून झालेलं आहे. आजी आत्याच्या घरून पण आलेलो आहे. दिवस आमचा चांगला गेला. तुम्हाला पण कसं वाटलं मला कमेंटमध्ये सांगा, है ना. मस्त एकदम छान वाटलं. आता वेळ आली आहे कसली माहिती आहे? जेवायची आणि झोपायची. गाऊन घालायची. हा, मम्मी बोलते. मम्मी काय बोलली? हा मी गाऊन घालू का? बोललं थांब जरा पहिला व्हिडिओ एंड कर, नाही तर कमेंट येतात पप्पू तू व्हिडिओ एंड नाही करत. बरोबर. हा बरोबर. काय होतं माहितीये का, पूर्ण दिवस शूट करत करत ना जेव्हा टाइम मिळतं तेव्हा शूट ते करतो. कधी समजतच नाही व्हिडिओ कधी शेवट झाला व्हिडिओ कधी संपला, म्हणजे असं कधी एंड करायचा ना हे आम्हाला पण ना माहिती असतं. कारण ह्याच्या पुढे कधी कधी काय होतं चांगली तर आम्ही ते कधी दाखवतो कधी तुम्हाला. आम्हाला आहे ना व्हिडिओ शूट करायला पुरा दिवस पण लागतो. एका दिवसामध्ये आम्ही पुऱ्या शूट करतच राहतो. तर तेव्हा आमचे म्हणजे कपडे पण तेच असतात 2-3 व्हिडिओ मध्ये. जाऊ द्या. तर तुम्हाला व्हिडिओ कसं वाटतं सांगा आम्हाला. आता आणि याच्या पुढे व्हिडिओला तुम्हाला लाईक आहे करा. ना हसरी आते आपली डोंगरावरची, त्यांच्याकडचे तुम्हाला आम्ही व्हिडिओ डोंगरावरच बसलो ह्या काय. आणि डोंगरावरचे तुम्हाला हे दाखव, कल्लू मामा बघा कुठे बसलेत. दिसणार पण नाही असं वाटेल काहीतरी. अरे डोळे उघडलेस. हां, बाय बाय. नमस्ते सर्वांना. आज आम्ही डान्सर आत्याच्या घरी चाललोय आणि इकडे रेडी होतं ते सर्व. आज पण काजलचे केस कोणी केले? काय हिला कुठे सजवून नेतात दरवेळी? सजवणारे आहेत ना हा, रेडीमेड. इकडे बघ, इकडे बघ. हा नको. बॅग दाखवतेस का आम्हाला? चला ब्लाऊज दाखवते. हे बघ हिने उघडला दरवाजा. इकडून पण व्ह्यू बघा किती छान दिसतो. चला दरवाजा बंद करूया आपण. काजलला काजल लावा. काय नटतस काय? तुम्ही रेडी? चला दाखव, चेहरा दाखव. लागत नाही. जरा उजेडा द्या. लावला? ॲब्रोला पण लावायचं जरासा. तो नाही. चला पटकन चला. आता काय ह्यांना टाइम लागेल तोपर्यंत पण खाली जाऊया. का तोडायला? इकडे आरामात चाल म्हणून मी इकडे उभा आहे. बब्बीसाठी उभा आहे इकडे मी. हा मम्मी इकडे जरा आरामात. पाय दुखतात आहे तुझे? नाही ना. आता आम्ही काय बदल करणार आहे मम्मीच्या खाण्यापिण्यामध्ये? रात्रीचं जेवायचं नाही. रात्रीचा नाही, मग सूर्यास्त झाला की काय खायचं नाही. हा त्या 2-3 गोष्टी आहेत त्या खायच्या. आता बघूया मम्मीवर आम्ही एक्सपेरिमेंट करणार आहे. हा मम्मीचा जर सक्सेसफुल झाला, सर्वांनी. मम्मीचा सक्सेसफुल झाला की आम्ही तुम्हाला सांगणार. हा मग तुम्ही सुद्धा करा ते, है ना मम्मी? होय. मी पहिला करणार आहे पण आजपासून मी चहा सोडला. सोडला? चहा बंद. बघ तू डिक्लेअर करते पूर्ण. हा मी आजपासून चहा बंद. हा आणि जर मम्मी पियाली की मी तुमच्याकडे कंप्लेंट करणार. हा कंप्लीट करायची गरजच नाही. मी खरं सोडली मनापासून.
मग झालाय वाटतं तर मला काहीतरी त्रास होत नाही ना त्रास झाला म्हणजे- वाटतं काहीतरी मग नाही आपण केला तर आपण दुसऱ्याला सांगणार ना. मग तेच बघ सांगतोय ना मी जेव्हा मी हाय एवढं सांगायला आणि आता मी करायला स्वतः एक्सरसाइज केली ना म्हणून माणसं करतात ना आपली. मग तेच बोलतोय ना तुझ्यात फरक दिसेल मग ते लोक फॉलो करतील. बरोबर. तूच नाही रिझल्ट दाखवणार त्यांना तर कसं होणार. कसं होणार. इकडे तर आरामात ये हात झाला हवंय हे बघा घसरगुंडीच झाली आहे. मीच घसरलो बघ. असं हात सपोर्ट असेल तर काय नाही होत ना. काय नाही वाटत म्हणून माणसं काठी घेतात. हा काठी घेतात नाही का घे इकडची काठी मोठी आता नको आता गाडीत आपली काठी. बस त्या साईडून जागा वाटतं त्या साईड मी ते आपण हा मी गेट बंद करतो. काजल घे आतमध्ये साडी घे आतमध्ये पहिली साडी बघ खाली बघ. साडी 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 काय साडी साडी ना काय काय लोक म्हणते हिंदी मध्ये बोलतात. जी जी आहे ती घ्या त्या साईडून साडी या साईडून साडी घेतलीच काय बाई अडकली बघ. हात घे आतमध्ये घेतले. चला बसूया. काहीतरी पडला काय पडला ते बघ ते ह्या ते लावायचं दूध आहे का हा. इकडचं. आता आम्ही बसलो आता दोघांना प्रश्न विचारतो. कोणाला मम्मी आणि काजल काय मास्क घेतलात काय. नाही हा या बॅग मध्ये नाही. तुम्ही काल घेतला ना? आत्ते तुम्ही मास्क घेतला मम्मी मास्क घेतलास नाही. मग तिथे लागेल काय मग हा आम्ही घेतली आहे म्हणजे हो काय हा कोणाचा आहे. आई माझ्या तुमच्या काळ्या बॅग मध्ये होता ना? नाही तिकडे नव्हता तो ह्याच्यावरती होता पावडर शोधत होतो ना आपण साक्षी बाहेर. पप्पू विसरून येतात ती माझं. तू घेतला हा बघ हे का मामा लावला पण नाही मी पण लावलं जात नाही आणि पप्पू तरी घेणारच. हा या स्लोप मधून गाडी बघा कशी उतरते. पुसली ना गाडी. हो पुतली. हाच रस्ता पावसातून कसा स्लिपरी होतो ना मम्मी. काजल नाही आली ना अजून पावसात. इकडे डायरेक्ट स्लायडिंग लाइडिंग सर्व इकडे. बाई हे काय शिकवलं कोळशे कशाला ते त्या गाडीमध्ये माणसं किती आहेत काजल. पाच आहे. अजून वाढणार आहे काय. एक वाढणार. कुठे बस एक वाढणार आहे. कुठे टपावर काजलच्या वाढीवर. काजलच्या मांडीवर नाही तर काजल मांडीवर खूप काहीतरी होणार आहे. आहे ना. कोण आहे ते दिसेल अजून कोण येणार आहे ते आता. आलंय आलंय या या बसा. मम्मी उघड मी जरा सर्व आता जरा जरा सरकून बसा बरोबर. बॅग बिग दे माझ्याकडे हवे. काय तू काय आज एक चपाती खाल्लीस. कसला वजन तुझा आजचा. काजल कसा हा नको गरम करशील. काय करता गाडी अजून चालू पण नाही झाली. बसलंस काजल कोणाच्या मांडीवर. खाली पुढे पाठी पुढे मागे पुढे रे. है ना. बायला ढकलशील हा बाहेर. हा बघा काय काय खातास काय. बायचा वडापाव. बाईचा बाईचा वडापाव. आठवली. हा आईने का. वडापाव आणला. काय आता आता लक्षात राहील मला. थांब तू आता का का तू खा नको नंतर थोडा घ्या, घ्या, नको धनीला वडापाव. ना धनीला भूक नाही लागली आता. घ्या घ्या हे घ्या. घ्या घ्या खावा. गरम खाऊन घ्या. मोजून आणते. हे कर पूर्ण रस्सा बघ गोल एकदम. तो लय मोठं आहे. पाव पाव लय मोठा आहे. अशाच्या ह्याच्यात बसलाय ते आता सगळा वडापाव बसलेला आहे. काय काय माकडं आलेत ना. 6 माकडं आहेत तसंच करतो. गाडीत. हे आहे, कबूल. चपला आहे.
शूज आहे शूज आमच्याकडे मम्मी हेच चपला मम्मी 150ला आहेत हा 100 नाही 100 सोमवारच्या बाजारात 100 ला होती नाही 150 गेलेलो 100-150ला होती चार पिशवे वेगवेगळे घे. हा आता लास्ट टाइम कसं आता नेहमी कसं आपण डीमार्ट मधून काय ना काय घेतो ना वाट्यासाठी आता आपण एक छोटी गादी बघितली समोर आता याचा बिझनेस करूया आज म्हणजे आज रस्त्यामध्ये दुकानच नाही आहे. हा हाय दुकान आपण सोडली दुकानं आज मोठ्या दुकानातून न घेता छोट्या दुकानातून बिझनेस करूया है ना नेहमी काय मोठ्या मॉलमध्ये जाऊन घ्यायचं काय खायचं या 4 फॅमिली म्हणजे 8 घ्या आजपासून आपण छोट्या बिझनेसला हेल्प करूया है ना नको ते नको ते नको ते बॉर्बन आहेत ना हा द्या ते पण 4 द्या ते द्या कुठे भाजीची जोडी एकच जोडी शिल्लक आहे 10,000 रुपये वालीची पण एक आहे पाल्याची पण एक आहे द्या चला मी घेतो तुम्ही अजून घ्या काय काय ते वेगवेगळं ताक कसा दिला हो 15 रुपये ताक 15 ही 10,000 रुपये हे 10-20 अय ताक पिणार ताक हा ताक पिणार काय द्या तेवढंच राहिलं तुमच्याकडे द्या मग तुम्ही घरी जाल किती त्याचे 30 मग संपला सगळा त्यासाठीच घेतला तुमचा संप म्हणून थांबायला नको तुम्हाला त्यांचा घेऊया त्यांचे झालं बस नाही एवढे हे गुड्डे 10 20 30 40 50 60 6 4 24 240 बसला मग मोबाईल कुठे आहे मम्मी हे बघून मला दुकानाची आठवण आली आता नवीन व्ह्युअर्सला माहिती असेल की नाही माहिती पण आमचा सुद्धा असा छोटा दुकान होता एकदम छोटा मोजकेच 10-12 बिस्किटं मम्मी है ना आणि एकदा एक गिरायक आला होता त्यांनी सर्व बिस्किटं म्हणजे ऑलमोस्ट 150 रुपयाची बिस्किटं घेतली तेव्हा आम्हाला खूप खुशी झाली होती बरोबर ना मम्मी लक्षात आहे काय आणि ते पण फक्त ताकसाठी होते ताक घेतलं कुठे ताक उतरू जमताय काय नाव तुमचे आराध्या 3री 4थी 5वी मम्मी जाऊ दे सुभा गेली आतमध्ये मम्मी आता कुठे आली होती सांग मामाकडे म्हणजे मम्मीचे मामा है ना मम्मीचे भाऊ बरोबर ना माझ्या मम्मीचे भाऊ हा तू इकडे लहानपणी यायची तू यायचीस का सर्व यायचो आम्ही है ना शेती लाव यायची माझ्याकडे असे यायचं नातेवाईकांकडे सर्वांनी है ना नातेवाईक जोडले तर नातेवाईक राहतात हा यायचा रस्त्यावर असतं घर पण गाडी थांबत नाही कधी थोड्या कोणाची दिवसांनी तुम्ही विसराल हे माझे मामा नाही मी येणार आता इकडे दाखवलं ना चल येऊ पंखो बरं झालं बघा तुमचं तुमची तुलसी चांगली आणि पूर्वीचे घर कसे अशी मोकली ना ओपन एक फंक्शन हा तू सांगितलं नाही ते शंका वाजतात काय गाडी आली बघा चला उठ काय पियालो चाय का कॉफी हे दत्ताचं मंदिर मी गोष्ट सांगते ना ते हे दत्ताचं मंदिर आहे जाऊन या पटकन हा काय आता हा ॲडव्हान्स मंदिर नाही पण पहिल्या टाईपचं आहे ना मंदिर हे बघ कसे मंदिर बांधलेले आहेत पहिलेचे लोक आहे आपण बाहेरूनच पाया पडूया ना लाईनीतून हे बघ असा आहे बघ काजल आहे बघ काय प्रार्थना मागायची सर्वांची हेल्थची प्रार्थना मागायची सर्वांची हेल्थला काहीच प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे बरोबर ना काजल चला आणि पूर्वी कसे असेच पाठी यायचे काय विसरलास की काय तुका शिकवलंय ते सर्व हां काजल गेम खेळतेस काय गेम खेळतेस
एक एक पिशवी पार्सल चॉकलेट कोणतं आहे राहू दे त्यातला पडला ना तो. आणि तुम्हाला एक इन्फॉर्मेशन द्यायची आहे, झाडाच्या पाठी बघा तिकडे लिहिलं आहे, काय काय लिहिलं, नंबर देतात आणि लिहितात की वजन कमी करा, XYZ नंबर देतात, ते सर्व फेक असं, हे कधीच फॉलो नाही करायचं. कोणतं घर? हा घर. पहिले झाले बरोबर रडवल्यात पण आता हा घर आहे आमच्या ह्या आत्याचं घर आहे ना. बसलो आम्ही बाबा आरामात, जसं काय चालतच आलं एवढं. हे सकू काय करते? आता बाकी कोण जेवत नसत ना तर मी तरी जेवण. जरासं सगळ्यातच वाढणार, कोणी टाका ना तर बाई घर मी केलेलं तर वाढणार, नाही तर दवडणार. नाही तर घेऊन दवडणार सगळी. आत्याचं घर, आमचं आत्याचं किचन आहे. होय होय. चल आता अभ्यासाचं काढ. चपाती दे सांगू किती दिवस काय येते चपाती दिवस आहे काय काय भूक लागत ना मग. आणि आत्याने डिझायनर प्लेट लावले तर मला इथे डिनर सर्ट मी मोदक केले होते ना तेव्हा बक्षीस आले होते ते ते. बक्षीस आहे. काय डिनर काय? डिनर सेट. डिनर सेट आहे म्हणजे पूर्ण सर्ट. सेट आहे, सेट सर्ट नाही बोलली आहे. सेट कोण आहे इकडे? तुम्ही सेट. ते म्हणत होते डान्सर आत्याच्या घरी कधी जाताव आहे. मी बोललो जाताव थांबा जरा. आमच्या घरापासून हा घर आपल्याला जरा ये ना टाइम नाही ना. हा बिझी असतं जरा. आज अपॉइंटमेंट घेतली आणि स्वतःहून बोलवलाय त्यांनी. 25 किलोमीटर लांब आहे आपल्या घरापासून हा घर, पण गाव आहे ना. आता दाखवाल ना? तर दाखवणार सर्व आज राहणार आहो ना. होय मग आता जेवण का झोपणार इकडेच. झोपा. इकडे गरम गरम ताटात काय चपाती, भात, लाल मटाची भाजी, एक भाजी, बटाट्याची भाजी, डाळ. प्रत्येक जण कसे बसलेत बघा. चपाती बोलला तर भावाची किती घेणार भात नाही इथे मी दिली चपाती. कोणा नको आहे, मी काढली. होय, काढली. मग तुझ्या काय एक चपाती बोलला. माझ्यात दिली बघा, मी खातोय बघा. तुमचा मान ठेवला, आम्ही खातोय बघा. हे बघ, कैरी ती चटणी वाटतं. हा, या वाद. कैऱ्या पडल्यात वाटतं सर्व. काय कैरी पडले सर्व कैऱ्या संध्याकाळी काजलला पण हवी आणि सेजलला पण हवी आहे. दोघांचे. बंबा देतो. तुम्ही बंबा ठेव ना, तर सगळा हाय रेकॉर्ड केलेला. छान झालं जेवण, चांगलं आहे. चटणी मस्त आहे. कोंबडे पण आहे खायला. कैरीची चटणी. खाऊ द्या खाऊ द्या. चपाती देऊ काय? झाला. काय गं? या कोंबड्यांचं नाव बिव आहे का काय? कोण आला सकाळी तेव्हा सांगितलं. खाऊ दे. खातात आहे पण ती सर्व संपवतात आहे खालचं हातात ती लोक है ना. मम्मी तो झाड कोणतं आहे सांग? लाल याच्यात आहे तो. गोंडा नाही तो. मम्मी सांगेल. हा मम्मी नाव सांगे आता बघूया. तू बघ आणि बघ सांगितलं काय. कोणतं झाड? हे मी तुला मगाशी येतानाच सांगितलं, तिरड्याचं झाड आहे ना? म्हणून. हे आमच्याकडे पूर्वी किती असायचे ना बाय. आमच्या खालात लावलेले असे लाईनीत असायचे. चला येतो आम्ही परत. एक दुसरीकडे जाऊन परत आत्याच्या घरी येतो. मी बोललो कोण मम्मी बोललो काय उतरते का अशी. करू काय? मग 2 दिवस इकडेच राहतो.